नमस्कार, माझं नाव किरण विकास कांबळे आणि माझ्या कवितेचं नाव आहे पत्र. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. तुझी ख्याली खुशाली, माझं हाल हवाल, आता हल्ली काही कळत नाही. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. तुझी ख्याली खुशाली, माझा हाल हवाल, आता हल्ली काही कळत नाही. आधी कसं वाटेल तेव्हा भेटायचो. आधी कसं वाटेल तेव्हा भेटायचो रणरणत्या उन्हात एखाद्या वडापिंपळाच्या सावलीला. आधी कसं वाटेल तेव्हा भेटायचो रणरणत्या उन्हात एखाद्या वडापिंपळाच्या सावलीला. डोळ्यांमधली स्वप्न आणि बरंचसं मौन घेऊन बसायचो सोबतीला. आधी कसं वाटेल तेव्हा भेटायचो रणरणत्या उन्हात एखाद्या वडापिंपळाच्या सावलीला. डोळ्यांमधली स्वप्न आणि बरंचसं मौन घेऊन बसायचो सोबतीला. पण तेव्हा तुझ्या माझ्यात इतका दुरावा नव्हता. दोघांच्याही स्वप्नाला एकमेकांचा किनारा होता. पण तेव्हा तुझ्या माझ्यात इतका दुरावा नव्हता. दोघांच्याही स्वप्नांना एकमेकांचा किनारा होता. आता मात्र ही सांजही तुझ्या वाचून छळल्याशिवाय ढळत नाही. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. तुझी ख्याली खुशाली, माझा हाल हवाल, आता हल्ली काही कळत नाही. पूर्वी कसं फक्त आपण दोघंच असायचो. तुझ्या विणीत माळलेला पारिजात, तुझे कानातले डूल आणि त्यांना पाहून मला पडलेली भूल, अगदी कशातही रमायचं. पूर्वी कसं फक्त आपण दोघंच असायचो. तुझ्या विणीत माळलेला पारिजात, तुझे कानातले डूल आणि त्यांना पाहून मला पडलेली भूल, अगदी कशातही रमायचो. पूर्वी तुझ्या गावचा रस्ताही मला माझा वाटायचा. तुला स्पर्शून जाणारा वारा मला अलगद येऊन बिलगायचा. पुसट होत गेल्या ग आठवणींच्या सावल्या, तुझी एक सावली अजून मिटत नाही. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. तुझी ख्याली खुशाली, माझं हाल हवाल, आता हल्ली काही कळत नाही. असो आता गाठभेट नाही पण सांगावा धाडत जा. बाकी सगळं मस्त आहे, तुझी खुशाली तेवढी कळवत जा. आणि आता शेवटी काय सांगू, तुझ्या इतका पारिजात माझ्या अंगणी दरवळत नाही. पत्र लिहिण्यास कारण की आता पूर्वीसारखी गाठभेट होत नाही. तुझी ख्याली खुशाली, माझा हाल हवाल, आता हल्ली काही कळत नाही.